लागला उजो तर हांगा ओपन प्लेस ड्राय ग्रास पुढे चल सध्यापर्यंत काय नाही एक काम या पिक्चराकूच पावला काय चला आंटी आंटी क्या आंटी दिख रही हो शादी नहीं हुआ है तो बोल रहा है पाटील ओ पाटील ओ पाटील बेटा पुढे राहा खया कलेक्टर आता ये दोर आहे टाकी तशी तोडती टाकी तशी अजून ती तुमच्या गाडी घालतो हो नका रे ते पाईप लागणार त्या का वाईट तुमच्या लागा नका ते पुढे होत बारीक काम करतो नळाचे पाईप पुढे का पुढे काय तरी पण ते पुढे ओ बाबा कोण तो मसुपया असं असू दे काढ
त्यासाठी कटवून नाही ना ते चल तुझा आवाज